जय महाराष्ट्र मित्रांनो, मी विशाल स्वागत करतो तुमचा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये। तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आपण फर्स्टली आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केला आहे मित्रांनो, न्यू फोटो आणि न्यू सॉन्ग आणि न्यू इफेक्ट। तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला बनवण्यासाठी शेवटपर्यंत बघावा लागेल मित्रांनो, बिना स्किप करता व्हिडिओ बघा मित्रांनो। आणि मटेरियल डाउनलोड करण्यात तुम्हाला काही प्रॉब्लेम झाले तर आपलं टेलिग्राम तुम्ही जॉइन करा। आणि डेमो व्हिडिओसाठी मित्रांनो तुम्हाला आपलं इंस्टाग्रामला फॉलो करावं लागेल मित्रांनो। फॉलो आणि अलाइट मोशन बिना वॉटरमार्क तुम्हाला हवा असेल मित्रांनो, तो आपल्या टेलिग्रामवर गेल्यानंतर मित्रांनो तुम्हाला वरती पिन केलेला एक मेसेज आहे मित्रांनो, तो ओपन करून घ्यायचा मित्रांनो। ओपन करून घेतल्यानंतर मित्रांनो तुम्हाला ते इन्स्टॉल करून घ्यायचं मित्रांनो। इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला ते ॲड करून घ्यायचं मित्रांनो। तर चला, तर तुमचा न वेळ घालवता तुम्हाला डेमो दाखवून घेतो मित्रांनो, तुम्ही डेमो बघून घ्या। म्यूजिक। इश्क किया था हमने भी, हम भी रातों को जागे थे, था कोई जिसके पीछे हम नंगे पांव भागे। मज़ा आया और मैं ये जो मज़ा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ। तर मित्रांनो, बिना वॉटरमार्क तुम्ही अलाइट मोशन आपल्या तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्या आपल्या टेलिग्रामवरून। तर अशा प्रकारे आपली बीट प्रोजेक्टवर टॅप करून मित्रांनो आपण बीटमॅप प्रोजेक्ट ते ओपन करून घ्यायची। बीटमॅप प्रोजेक्टवर ओपन करून घ्यायची मित्रांनो। मी तुम्हाला सर्व बीट लावून दिलेला आहे मित्रांनो। तुम्हाला फोटो ॲड करायचे आणि इफेक्ट, आजचा न्यू फोटो आहे आणि न्यू इफेक्ट आणि न्यू सॉन्ग आहे मित्रांनो। तर तुम्हाला अशा प्रकारे फर्स्ट बीटपर्यंत येऊन जायचं। फर्स्ट बीटपर्यंत आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला प्लसला टॅप करून इमेज व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सर्व फोटो आहेत दिलेले आहेत मित्रांनो। डिस्क्रिप्शनमध्ये ऑल लिंकमध्ये तुम्हाला मिळून जाईल मित्रांनो। जी फाईलच्याद्वारे दिलं आहे मित्रांनो, तुम्हाला काही प्रॉब्लेम झाली तिथून डाउनलोड करण्यात आपलं टेलिग्राम तुम्ही जॉईन करू शकता। अशा प्रकारे फोटो तुम्हाला सर्व फोटो ते ॲड करून घ्यायचे आहेत। अशा प्रकारे या ऑप्शनने समोर घेऊन मित्रांनो ऑप्शनने एक्स्ट्रा पार्ट तो कट करून घ्यायचा आहे। तर अशा प्रकारे तुम्हाला सर्व फोटो ते ॲड करून घ्यायचे मित्रांनो। अशा प्रकारे ॲरोच्या ऑप्शन समोर घेऊन अशा प्रकारे तुम्ही सर्व फोटो ॲड करून घ्या। मी लवकर करून घेतो मित्रांनो। तर अशा प्रकारे तुम्ही फोटो ॲड करून घ्या। तर फोटो तुमचा ॲडजस्ट नसेल होत मित्रांनो, तो वरती 3 डॉटवर जाऊन फिल स्क्रीन करून घ्या। फिल स्क्रीन केल्यानंतर असं ॲरोच्या ऑप्शन समोर घेऊन एक्स्ट्रा पार्ट अशा प्रकारे कट करून घ्या। तर अशा प्रकारे तुम्ही सर्व फोटो ते ॲड करून घ्या मित्रांनो। लवकर मी तुम्हाला लवकर ॲड करून दाखवतो मित्रांनो। तर अशा प्रकारे तुम्ही सर्व फोटो ते ॲड करून घ्या। ज्यांनी लाईक कमेंट शेअर केलं नसेल अजून पण त्यांनी लाईक कमेंट शेअर करून घ्या मित्रांनो। आणि जो कोणी फर्स्ट बेल दिलेली मित्रांनो त्यांनी सबस्क्राईब करून घ्या। मी अशाच प्रकारे मराठीतून एडिटिंग घेऊन येत राहतो मित्रांनो। एकदम सोप्या आणि सरळ स्टेपमध्ये मी घेऊन येत राहतो मित्रांनो। तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करून घ्या मित्रांनो। पूर्ण व्हिडिओ बघणं झाल्यावर तुम्ही लाईक करायला विसरून जाता मित्रांनो, तर व्हिडिओला लाईक करून घ्या मित्रांनो। अशा प्रकारे तुम्ही सर्व फोटो ते तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही सर्व फोटो ॲड केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला फर्स्टला येऊन जायचं आहे। फर्स्टला ॲडल्यानंतर मित्रांनो प्लसला टॅप करून इमेज आणि व्हिडिओ तुम्हाला मी ओव्हरले इफेक्ट दिला मित्रांनो, तो ॲड करून घ्यायचा मित्रांनो। तो ओव्हरले इफेक्ट आपला अशा प्रकारे आहे मित्रांनो, तो तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे। ऑप्शन समोर घेऊन मित्रांनो समोरच्या बीटपर्यंत आल्यानंतर मित्रांनो एक्स्ट्रा पाहिजे ऑप्शनने कट करून घ्यायचं। अशा प्रकारे करून घ्या मित्रांनो। केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला फर्स्टला येऊन जायचं आहे मित्रांनो। पुन्हा एक आयफोन इमेज दिली मित्रांनो, ते तुम्हाला ॲड करून घ्यायचे आहे मित्रांनो। तर अशा प्रकारे आयफोन इमेज तुम्हाला ॲड करून घ्यायचे आहे मित्रांनो। मी सांगेल त्याच्याप्रमाणे ज्या फोल्डरमध्ये तुमचा आयफोन इमेज असेल तशा प्रकारे तुम्ही त्याला घेऊ शकता मित्रांनो। आपला आयफोन इमेज अशा प्रकारे मित्रांनो आपण ते ॲड करून घेऊ। अशा प्रकारे आयफोन इमेज ॲड केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला मूव्ह टास्कमध्ये 3 नंबरचे ऑप्शन अशा प्रकारे त्याला छोटी करून घ्यायची मित्रांनो। इथली पण छोटी केले चालेल मित्रांनो। तुम्ही अशा प्रकारे छोटी केल्यानंतर त्याला सेंटरला आहे तर मित्रांनो समोरच्या बीटवर घेऊन आणखी समोरच्या बीटपर्यंत घेऊन अशा प्रकारे लांबून घ्या मित्रांनो। अशा प्रकारे लांबवल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथून एक फर्स्ट बीटपासून तुम्हाला एक ब्लॅक शॅडो ॲड करायचा मित्रांनो। ब्लॅक शॅडोची PNG ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल ऑन मटेरियलमध्ये। तर इमेज आणि व्हिडिओमध्ये व्ह्यू आल्यावर मित्रांनो तुम्हाला ॲड करून घ्यायचे मित्रांनो। ते अशा प्रकारे दिसते तर मित्रांनो अशा प्रकारे ते ॲड करून घ्यायचे मित्रांनो। अशा प्रकारे ॲड केल्यानंतर मित्रांनो समोर घेऊन मित्रांनो मूव्ह टास्कमध्ये 3 नंबरचे ऑप्शन अशा प्रकारे त्याला झूम करून घ्या। अशा प्रकारे झूम केल्यानंतर तुम्हाला बॅक याचा आपला जिथपर्यंत व्हिडिओ आहे तिथपर्यंत त्याला लांबून घ्या मित्रांनो। अशा प्रकारे लांबवल्यानंतर मित्रांनो तुम्हाला फर्स्ट बीटपर्यंत पुन्हा वापस येऊन जायचं आहे। फर्स्ट बीटपर्यंत पुन्हा वापस आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला प्लसला टॅप करून इमेज म्हणून तुम्हाला एक मी अनुष्का नावाची टॅक्स PNG दिले मित्रांनो, तुम्हाला ॲड करून घ्यायचे मित्रांनो। अशा प्रकारे मूव्ह टास्कमधून त्याला अशा प्रकारे ॲडजस्ट करून घ्यायचं सेंटरलाइज करून घेतल्यानंतर थोडं झूम करून घ्या मित्रांनो। अशा प्रकारे तुम्ही थोडं करून घ्या मित्रांनो ॲडजस्ट इथं।
अशा प्रकारे केल्यानंतर जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत ऑप्शनने लांबवून घ्या मित्रांनो। अशा प्रकारे लांबवल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं मित्रांनो, तुम्हाला आपले शेक प्रेसेस जे ओपन करून घ्यायचे, शेक प्रेसेस ते आपले अशा प्रकारे मित्रांनो शेक प्रेसेस ओपन केल्यानंतर तुम्हाला फर्स्ट जो टॅक्स इमेजचा इफेक्ट आहे तो कॉपी करून लेअरवर टॅप करून इफेक्टमध्ये 3 डॉटमध्ये कॉपी पेक करून घ्या। कॉपी पेक केल्यानंतर तुम्हाला बॅक यायचं आहे आपल्या मेन प्रोजेक्टमध्ये। मेन प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला जो आयफोन इमेज जो आपण टॅक्स इमेज ॲड केला आहे मित्रांनो त्याला तो इफेक्ट पेस्ट करायचा आहे। अशा प्रकारे इफेक्टमध्ये 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्या। त्याला पेस्ट इफेक्ट केल्यानंतर तुम्हाला जो आयफोन इमेज पूर्ण फर्स्टला ॲड केला आहे मित्रांनो त्यावर टॅप करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्या। पेस्ट इफेक्ट केल्यानंतर जो रेजचा इफेक्ट असेल मित्रांनो त्याचा डोळा अशा प्रकारे बंद करून घ्या। अशा प्रकारे डोळा बंद केल्यानंतर तुम्हाला बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर आपले शेक प्रेसेस ते तुम्हाला पुन्हा ओपन करायचे आहे। शेक प्रेसेस ओपन केल्यानंतर मित्रांनो तुम्ही जो 2 नंबरचा अनुष्काचा फोटोचा जो इफेक्ट आहे तो तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे। इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन कॉपी इफेक्ट करून घ्या। कॉपी इफेक्ट केल्यानंतर तुम्हाला बॅक यायचं आपल्या मेन प्रोजेक्टमध्ये। मेन प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला जितके आपण फोटो ॲड केले मित्रांनो अनुष्काचे तितकांना तो इफेक्ट तुम्हाला अशा प्रकारे ॲड करून घ्यायचा मित्रांनो। तुम्हाला काय ॲडजस्ट प्रॉब्लेम होत असेल ॲड करायचं तसं प्रकारे 2 बोटांना पकडून झूम करून घ्या मित्रांनो। असे फोटोच्या लेवलवर टॅप करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट इफेक्ट करा। असं तुम्हाला सर्व फोटोंना इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा मित्रांनो। एकदम न्यू और इफेक्ट शेक इफेक्ट आहे मित्रांनो हा तुम्हाला नक्की आवडेल मित्रांनो। व्हिडिओ बनल्यावर व्हिडिओ तुम्ही डेमो व्हिडिओ बघितला असेल मित्रांनो आपला, तर अशा प्रकारे तुम्ही ते इफेक्ट ॲड करून घ्या मित्रांनो। सर्व फोटोंना मी ऑलरेडी ते इफेक्ट तुम्हाला ॲड करून दाखवतो मित्रांनो। तर अशा प्रकारे शेक प्रेसेस ॲड करून झाल्यानंतर तुम्हाला फर्स्ट बीटपर्यंत येऊन जायचं मित्रांनो। फर्स्ट बीटपर्यंत आल्यानंतर तुम्हाला एक मी पार्टिकल्स दिन मित्रांनो ते ॲड करून घ्यायचा आहे। पार्टिकल्सचा ओव्हरले दिन मित्रांनो मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये ओव्हरले इमेज अँड व्हिडिओमध्ये तुम्हाला तो ओव्हरले ॲड करून घ्यायचा आहे मित्रांनो। तर अशा प्रकारे आपला ओव्हरले आहे मित्रांनो तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा मित्रांनो। तो ॲड केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला वरती 3 डॉटवर जाऊन फिल स्क्रीन करून घ्या। फिल स्क्रीन केल्यानंतर मित्रांनो जिथपर्यंत आपला व्हिडिओ असेल तिथपर्यंत त्याला ठेवायचं आहे मित्रांनो। हे काम तुम्ही पहिले करा मित्रांनो, नंतर तुम्ही विसरल्यावर तुमचाच व्हिडिओमध्ये प्रॉब्लेम होऊ शकतो। हा काम पहिले करून घ्या मित्रांनो। एक्स्ट्रा पार्ट तो कट करून घेतल्यानंतर मित्रांनो तुम्हाला बिल्डिंग अँड ऑफिसमध्ये जाऊन लायटरमध्ये तुम्हाला त्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे। स्क्रीन केल्यानंतर तुम्हाला बॅक यायचं आपल्या फर्स्टला येऊन जायचं मित्रांनो। फर्स्टला आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुम्हाला एक मी बॉर्डर देईल मित्रांनो। बॉर्डर तुम्हाला ॲड करून घ्यायची आहे। अशा प्रकारे आपली बॉर्डर जशी मित्रांनो तुम्ही डाउनलोड करून घ्या मित्रांनो। ऑल मटेरियल लिंकमध्ये तुम्हाला आपली बॉर्डर लिंक मिळून जाईल मित्रांनो। अशा प्रकारे आपली बॉर्डर आहे ते ॲड करून घ्या मित्रांनो। बॉर्डर आल्यानंतर वरती 3 डॉटवर जाऊन त्याला फिल स्क्रीन करून घ्या। फिल स्क्रीन केल्यानंतर मित्रांनो जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत या ऑप्शननी अशा प्रकारे लांबवून घ्या मित्रांनो। लांबवल्यानंतर मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारे लांबवल्यानंतर तुम्ही बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे आपल्या व्हिडिओ जो बनवून तयार झालेला आहे मित्रांनो। ज्यांनी व्हिडिओला लाईक कमेंट शेअर केलं नसेल मित्रांनो त्यांनी लाईक कमेंट करून घ्या मित्रांनो। आणि जो कोणी फर्स्ट भेट देत असेल मित्रांनो त्यांनी सबस्क्राईब करून घ्या। तर अशा प्रकारे आपला व्हिडिओ आहे तो बनवून तयार झालेला आहे मित्रांनो। काहीच अवघड नाही मित्रांनो, खूप सोपं आहे मित्रांनो। तुम्ही फक्त थोडं डोकावर घालावं लागतं मित्रांनो बस। चला तर मित्रांनो भेटूच नेक्स्ट व्हिडिओमध्ये। धन्यवाद।